As usual, I was just like raste se ja raha tha, bhelpuri kha raha tha. Then I saw a new place called Gorantala's Kitchen, Hyderabadi Dum Biryani. I do not eat non-vegetarian food. I love veg biryani. I know there is no such thing called veg biryani, पण ते विकत होते. सो मी घेतलं. ते पुलाव म्हणून विकत असले असते तर मी पुलाव घेतली असती, पण ते दम बिर्याणी, व्हेज दम बिर्याणी म्हणून विकत होते, त्यामुळे मी व्हेज दम बिर्याणी घेतली. सो नो डिबेट. ओके, जस्ट लुक ॲट देअर पॅकिंग मॅन. गुड वर्क. व्हेरी इम्प्रेसिव्ह. दिस इज हाऊ दे डिझाईन देअर बॉक्स. आणि इथं त्यांचं नाव लिहिलं आहे, गोरंटलाज किचन हैदराबादी दम बिर्याणी, वी सर्व टेस्ट. वाव. ओके, कीप दिस हिअर. आणि यात आहे कांदा, लिंबू. काय आहे त्यात बघूयात. यात आहे टिश्यूज. ओके, सो हिअर इज व्ही फॉर व्हेजिटेरियन. आय थिंक आपल्याला काढावं लागेल. आय नीड हेल्प फ्रॉम समवन. देर इज वन टॅग. या मटक्यांमध्ये काय आहे बघूया. तर शेरवा और सॅम्पल. आणि यामध्ये आहे रायता. बॉक्स काढा त्याचा. दिस इज अ प्रॉपर ऑथेंटिक दम बिर्याणी. हिअर दे हॅव रिटन फ्री होम डिलिव्हरी. आणि इथं त्यांनी हिस्ट्री ऑफ बिर्याणी लिहिले. तुम्ही हे वाचू शकता. मी पण वाचेन थोड्या वेळाने. ऑल्सो देर इज अ टॅग. दिस टॅग मीन्स सेम ॲडव्हर्टाइजमेंट. लेट्स रिमूव्ह दिस. सो हिअर इज व्हेज बिर्याणी. जाऊ ताट घेऊन या, खायचं आहे. चपाती भाजी पण खातो की. ओके, सो मी हे टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो कसे झाले. चपाती भाजी पण खावी लागेल.